हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत वांग्याची आणि बटाट्याची चकत्यांची भाजी। इथे मी 250 ग्राम वांगी घेतलेली आहेत आणि 250 ग्राम बटाटा घेतलेला आहे। तर आपण हे वांग्याचे आणि बटाट्याचे कापाची भाजी करणार आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना मी बटाट्याचे आणि वांगाचे काप केलेले स्वच्छ पाण्यामध्ये धुवून हे निथळत ठेवलेले आहे। हे पहा, इतपत जाडीचे ठेवायचे आहेत आणि ह्याला साल तशीच राहू द्यायची। जर तुम्ही साल काढली तर ही जेव्हा भाजी आपण काप करतो ना ही विरघळतात। आणि वांग्याचे पण मीडियम साईजचे काप करायचे, जास्त पातळ नाही आणि जास्त मोठेही नाही। आता इथे आपण मसाले घेतलेले आहेत। तर इथे आहे 2 चमचे धना पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे गोडा मसाला। गोडा मसाला नसेल कुठलाही तुमच्या घरगुती मसाला असेल तो वापरा, किंवा मग 1च चमचा गरम मसाला वापरा। हा आहे 1 छोटा चमचा मॅजिक मसाला, जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल नाही टाकलं तरी काही हरकत नाही। आणि अर्धा चमचा हळद। आता आपण ही कापाची भाजी करायला सुरुवात करूया। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी लोखंडी कढईमध्ये ना 2 चमचे तेल घेतले, 2 ते 2.5 चमचे। त्याच्यात आता मी टाकते 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं। थोडंसं आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे 2 चिमूटभर हिंग आणि जिरी मोहरी छान तडतडून घ्यायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता जिरी मोहरी तडतडली, आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करूया। आणि कढीपत्ता ॲड केल्यानंतर लगेचच आपण काप ॲड करायचे आहेत वांगी आणि बटाट्याचे। या कापाच्या भाजीमध्ये आपण अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, ह्याला स्वतःच्याच पाण्यामध्ये आपण शिजवून घ्यायचं आहे। आपण हे मिक्स करून घेऊया छान असं फोडणीमध्ये। आता आपण घेतलेले जे मसाले आहेत ना ते ॲड करायचे आहेत। आणि गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची, हाय करू नका, मसाले करपून जातील। हे काप तुम्ही तव्यात देखील बनवू शकता, पण कढईमध्ये बनवले की इझी पडतात आणि कढईमुळे ना ह्याला छान असं एक असं भाजलेलं टेक्स्चर पण येतं, फ्राय झालेलं। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। आता मी मीठ टाकलेलं आहे, तर तुम्ही आहे ना ह्याच्यात पहिलेच सुरुवातीला जास्त मीठ टाकू नका, कमी टाका। म्हणजे काय होतं, हे काप जेव्हा शिजतात तेव्हा छोटे होतात, तर खारट होऊ शकते भाजी, त्यामुळे खूप जास्त मीठ पहिले टाकायचं नाही आहे। आता आपण ह्याला एकदम मिक्स करूया व्यवस्थित आणि त्यानंतर आपण हे झाकण ठेवून ह्याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित। तर आता आपण झाकण ठेवूया ह्याच्यावरती, मिक्स करूया व्यवस्थित आणि मग आपण हे छान असं लो फ्लेमवरती 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे। हे पहा, आपण झाकण ठेवलं आहे, तर लो फ्लेमवर 5 मिनटं ही भाजी शिजवून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, 5 मिनटं झालेले आहेत। तर आता आपण ना आपली भाजी चेक करून बघूया। हे पहा, लो फ्लेमवर शिजवल्यामुळे ना अजिबात ही भाजी ना करपत नाही, मसाले देखील करपत नाही। आणि हे पहा, बटाटा कसा भाजला गेला आहे, तेलावर फ्राय झालेला आहे। तर नेहमी जाडच कढई किंवा पातेल्याचा वापर करा। आता आपण ना हे आणखीन 5 मिनटं शिजवणार आहे आणि त्यानंतर आपण चेक करायचं आहे की भाजी झाली का नाही। ही अगदी 10 मिनटातच, 10 ते 15 मिनटात तयार होते भाजी। आणखीन 5 मिनटं आपण ही शिजवून घेऊया लो फ्लेमवर। हे पहा, आणखीन 5 मिनटानंतर ना आपली भाजी किती छान शिजलेली आहे आणि भाजीला छान असं तेल पण सुटलेलं आहे। आणि तुम्ही बघू शकता, हे काप अगदी सहज तुटत आहेत परतताना, त्यामुळे हे एक अगदी मऊ छान शिजलेले आहे। तुम्ही ही भाजी मुलांना डब्याला पण देऊ शकता, कारण ही अगदी 10 मिनटात होणारी भाजी आणि अत्यंत चविष्ट लागते। आता मी ही भाजी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा, अशी जे तळाचे जे बटाटे किंवा वांगं असतं ना ते खूप छान लागतं, टेस्टी। तेलामध्ये ते असं फ्राय झालेलं असतं ना, त्यामुळे त्याचं खूप एक असं कुरकुरीत असं टेक्स्चर येतं, तुम्ही बघू शकता। आता ही भाजी आपली रेडी आहे, ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स,
आपली मस्त गरमागरम अशी वांगी बटाट्याची चकत्यांची भाजी तयार आहे, किंवा काप, तुम्ही याला काही म्हणू शकता. कसे दिसतात ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.